हॅलो फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे. पाहू शकता तुम्ही ज्वारी वगैरे पेरून झाली मित्रांनो. हे पहा सऱ्या वगैरे पाडून झालेले आहेत. ओके, मटेरियल पण मारून घेतलं आहे आम्ही तिला. पाहू शकता तुम्ही मटेरियल वगैरे मारून झालेले दिसतंय का मित्रांनो. ओके, आता आम्ही सऱ्या पाडून झाल्यावर पाणी भरण्यासाठी त्याला खांडून घेतो मित्रांनो. आवटे पाडून घेतोय. हे पाहू शकता, याच्या साहाय्याने आपण आवटे पाडून घेणार आहेत मित्रांनो. ओके, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत मित्रांनो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.